नमस्कार, अरुणा क्रिएशनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर प्रत्येकाकडे काठापदराच्या, सिल्कच्या, ऑर्गेन्झा अशा अनेक प्रकारच्या साड्या कपाटामध्ये असतात. कितीही आपण व्यवस्थित ठेवल्या तरी त्या व्यवस्थित ठेवल्या जात नाहीत. एक साडी घ्यायला गेलं की 3-4 साड्या खाली पडतात किंवा इकडे तिकडे होतात. नाही ब्लाऊज भेटत, नाही पेटीकोट भेटत. तर आजच्या व्हिडिओमध्ये साडीची परफेक्ट घडी कशी घालायची हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूया. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? चॅनेलवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा. यामुळे मला नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन भेटते. धन्यवाद.